चला आपण पुढील पाहुण्यांची ओळख करून घेऊयात. शांत संयमी मन मिळाऊ स्वभावाचे जय हिंद युवा मंचाची ज्यांनी स्थापना केली. जय हिंद युवा मंच मार्फत शेती शिक्षण व सामाजिक कामात जय हिंद युवा मंचाच्या सदस्यांची सांगत घातली. आज जय हिंद मार्फत कृषी क्षेत्रातील अनेक योजना कष्टकरी लोकांच्या घरापर्यंत पोहोचविलेले आहेत. तसेच मागील वर्षापासून सुरू असलेल्या जय हिंद पीपल्स मूवमेंटच्या अंडर अनेक साहित्यिक राजकारणी यांचे मार्गदर्शनपर शिबिर सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम पण सुरू आहे व आजच साहेबांना यशवंतराव वेणू पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. चला तर मग आता भेटूयात जय हिंद मंचाच्या अध्यक्ष व तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांना. धन्यवाद. खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या बद्दल म्हणजे एज्युकेशन मास्टर की टू स्ट्रॉंगर इंडिया, स्ट्रॉंगर म्हणण्यापेक्षा बेटर इंडिया म्हटलं तर मी सगळं ऐकल्यानंतर आपल्याला आणि विशेषतः गांधीजींच्या विचाराशी आपल्याला जोडत असताना निश्चितपणाने खूप चांगली चर्चा इथे झालेली आहे. शेवटी आपल्या सर्वांचं ध्येय एकच आहे की एक चांगला भारत झाला पाहिजे, एक चांगला समाज निर्माण झाला पाहिजे. आणि जे महात्मा गांधीजींनी आपल्याला सांगितलं की शिक्षणाने माणसाच्या मध्ये बदल झाला पाहिजे. नेल्सन मंडेलाने सांगितलं की शिक्षणाचा जर तुम्ही बदलला नसता, नुसती माहिती आणि नुसतं ज्ञान घेऊन आपण एक चांगलं व्यक्ती बनू शकत नाही. आणि म्हणून आजच्या या शिक्षणाच्या चर्चेमध्ये जी अनेक उद्दिष्ट होती त्यामध्ये प्रामुख्याने जे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये म्हणजे मी भारतातल्या गव्हर्नमेंट स्कूल बद्दल बोलतोय की जे काही आपल्याला आज शिक्षण आहे त्या शिक्षणाला आपल्याला कसं दर्जेदार बनवता येईल या संदर्भात विचार आपल्याला करायचा होता. आणि आपल्या शिक्षणाला माणसाला विचार करण्यासाठी कसं प्रवृत्त करू शकेल, कारण आपलं बरंच शिक्षण हे भूकंपट्टीवर आजपर्यंत अवलंबून होतं. आता थोडे थोडे बदल व्हायला लागलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर आजची चर्चा होती. खूप चांगल्या पद्धतीने सर्वांनी आपापले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. सुरुवातीला डॉक्टर अनिल कुमार यांनी सांगितलं ते खूप महत्वाचं होतं की शिक्षण जसं महात्मा गांधीजींचाच रेफरन्स देऊन त्यांनी सांगितलं की पहिलं ते एक माणसाला शांत म्हणजे मन त्याचं शांत झालं पाहिजे, त्याच्या हाताला काम म्हणजे माइंड आणि स्पिरिट पासून त्यांनी काम केलं पाहिजे. त्याचप्रमाणे हाताला काम म्हणजे त्याला जसं की नंतर सर्वांनी सांगितलं की नई तालीम बद्दल आदरणीय सुधांजी मारून त्यांनी सांगितलं की व्यवसाय करताना कसं त्याला शिक्षण वेगळे व्यवसाय हे महात्मा गांधीजींच्या नई तालीम मध्ये तेलाच्या घाणी असतील, सायकल रिपेअर करायचं असेल. आणि आम्ही आज अनुभवतोय मित्रांनो, आता मी पाहतोय की एमपीएससीचे यूपीएससीचे निकाल लागतात. अर्थात ते निकाल म्हणजे सर्व काही असे मानण्याचं कारण नाही, परंतु तिथे आणि अनेक ठिकाणी हे सिद्ध झाले की जी मुलं ग्रामीण पार्श्वभूमीतून येतात त्यांना शेती असेल किंवा तो त्यांचा जीवनाचा भाग होतो, तो कामाचाही भाग होतो, कारण घरामध्ये त्यांना त्यांच्या तरी लहान असले तरी त्यांची मदत घेतली जाते. छोट्या मोठ्या गोष्टी दूध काढणं असेल, गाईच काही घास कापणं असेल किंवा काही जी छोटी मोठी शेतीची कामं ती मुलं बालपणापासून सहजपणाने करत असतात आणि त्यातून त्यांना जे एक विजडम म्हणूया किंवा जे एक त्यांच्या लर्निंग प्रोसेसला जी एक चालना मिळते आणि तेच प्रयत्न आपण आज प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग किंवा ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगच्या माध्यमातून करून पाहतोय. आणि तेच आपल्याला महात्मा गांधीजींनी नई तालीम याबद्दल सांगितलं. खरं तर महात्मा गांधीजींबद्दल किती बोलावं, कारण इतकं चतुरस्र व्यक्तिमत्व म्हणजे त्यांनी स्वतःला सतत अपडेट केलं आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्याला अनेक गोष्टी शिकवल्या, परंतु त्यांनी सर्वात शेवटी जे आपल्याला नई तालीम हा जो विचार त्यांनी दिला आणि त्यांनी स्वतः मान्य केलं की त्यांनी स्वतः असं मानलं की हा त्यांच्या जीवनातील सगळ्यात चांगला प्रयोग त्यांनी आपल्याला दिलेला आहे, तेव्हा त्याबद्दल चांगल्या पद्धतीने ते सांगण्यात आलं.
फिनलैंड मधन हेलन कुलकर्णी आलेले होते, त्यांनी फिनलंडची शिक्षण व्यवस्था आणि आपली शिक्षण व्यवस्था याची तुलना केली. पण या सर्व सर्व चर्चेचा सार त्याच ठिकाणी जातो की शेवटी एक व्यक्तिमत्व घडत असताना, कारण आजकाल तर इंटरनेटवर सर्व प्रकारचं ज्ञान उपलब्ध आहे. ठीक आहे, सुरुवातीला एक मूल 5-6 वर्षाचं किंवा 5-6 वर्षाला जाईपर्यंत त्याला कदाचित गायडन्स, जास्त गायडन्सची गरज असेल असं आपण मानतो. अर्थात असं असेलच असे मानायचं कारण नाही आहे. कारण मी बघतो की आता जी छोटी छोटी मुलं येत आहेत नवीन जनरेशनची, ती खूप हुशार आहेत. म्हणजे हुशार म्हणजे मला इंटेलिजन्स म्हणायचं नाही, त्यांचं विजडम खूप चांगलं मला वाटतं. आणि म्हणून आमची नात आहे अहिल्या, ती जेव्हा मला प्रश्न विचारते ती काही केवळ तसेच प्रश्न नसतात. ते ज्याला आता आपण आजकाल म्हणतो की नवीन शिक्षण व्यवस्थेमध्ये क्रिटिकल थिंकिंग आलं पाहिजे, तर तिच्या बोलण्यातनं तिच्या चर्चेत मला असं जाणवतं की ती काहीतरी रिझनेबिलिटी, ती काहीतरी विचार त्या ठिकाणी करत असते. त्यामुळे आपल्या शिक्षण व्यवस्थेचा हाच पाय असला पाहिजे. कारण व्यावहारिक पातळी जरी आपण विचार केला की आप निवडणुकीची शिक्षण व्यवस्था निर्माण केलेली आहे, परंतु आपण इंग्रजांच्या शिक्षण व्यवस्थेला नाव ठेवतो, परंतु या देशामध्ये नोबेल लॉरिएट जे झालेत या देशामध्ये ते सगळे स्वातंत्र्यपूर्व काळात झाले, ज्यावेळेस शिक्षणाची एवढी सुविधा नव्हती. सी व्ही रमन असतील किंवा नोबेल त्यांनी फिजिक्स मध्ये मिळवलं आणि ते कधी भारताच्या बाहेर गेले नव्हते. तर त्यावेळेच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये मला असं वाटतं की माणसाला, कारण संशोधन कशातून होतं की जेव्हा मनुष्य रिझनिंग करायला शिकतो त्यावेळेस त्या ठिकाणी त्याची जिज्ञासा आपण केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की शिक्षण व्यवस्थेचा हा एक महत्वाचा मुद्दा आहे की त्या बाळाचं त्या मुलाचं जिज्ञासा त्याची आपण जिवंत ठेवली पाहिजे. ती क्युरियोसिटी ही आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीचा आपण अभ्यासक्रम देतो आणि तो एखादा टाईट एकदम फ्रेमवर्क मध्ये असतो तो, आणि मग त्या फ्रेमवर्कच्या बाहेर जायचं नाही असंही त्या ठिकाणी शिक्षक मानतात. मग जो काही प्रिस्क्राईब सिलेबस असेल तो शिकवायचा, असं एक कृत्रिम स्वरूप त्याचं झालंय. त्याच्यामध्ये ओपननेस नाही, त्यामुळे ज्ञान रचनावाद असेल किंवा ज्या पद्धतीचं चर्चा इथे सर्वांनी केली, कारण सर्वांच्या याच्यामध्ये काहीसे हे मुद्दे आले. दुसरा मुद्दा महत्वाचा आला होता की मुलांना व्यावसायिकतेचं शिक्षण हे लहानपणापासून दिलं पाहिजे. जसं की हेरम कुलकर्णी साहेबांनी सांगितलं की अगदी प्री प्रायमरी पासून त्याला ते शिक्षण देणं. याबाबत एक सहज मला माझा विचार असं सांगतो की माणसाला आपण त्याच्या वयाप्रमाणे त्याचं आपण गृहित धरतो विजडम. मला असं वाटतं ते खरं नसावं, कारण आपण पाहिलं की पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस राजेशाही होती अगदी लहान वयामध्ये 10-11 वर्षाच्या मुलांवर त्या राज्याची जेव्हा जबाबदारी येत होती तेव्हा अतिशय शहाणपणाने ते राज्य चालवलेले. त्यामुळे मला असं वाटतं की वयाचा आणि शहाणपणाचा आपण जो संबंध जोडतो किंवा सिलेबसचा आपण जो संबंध आपल्या वयाशी जोडतो तो मला असं वाटतं की योग्य नसावा. त्याचबरोबर प्रत्येक मुलाचा कल त्याचं कुठल्या विषयामध्ये त्याला जास्त गती आहे याचा आपल्याकडे फारसा विचार होत नाही. कदाचित आपल्याकडे असलेल्या मोठ्या संख्येमुळे ते आपल्याला करणं शक्य नसतं. काही मुलं खेळामध्ये चांगली असतात, काही लँग्वेजमध्ये चांगली असतात, काही न्युमेरिकल इंटेलिजन्स असतं. अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने तशा पद्धतीने विचार करणं ऍटलीस्ट गव्हर्नमेंट स्कूलमध्ये शक्य नाही आहे, परंतु त्यातला काही मध्यम मार्ग त्या ठिकाणी काढला पाहिजे. आणि एक दिवस शाळा जी असते साधारण आठवड्यात एक दिवस म्हणजे पूर्ण दप्तर न आणता त्या मुलांचे त्यांच्या वयाचा विचार न करता पहिलीपासून 10वीपर्यंत असेल त्यांचे ग्रुप तयार करून त्यांना जर त्यांच्या आवडीच्या विषयासाठी किमान आठवड्यात 3-4 तास त्यांना त्यासाठी दिले तर मला असं वाटतं की कुठेतरी मधला मार्ग तो निघू शकेल. इथे मकोसन विस्ता सॉरी माझं नाव थोडं चुकलं असेल, तिने खूप महत्वाचा मुद्दा मांडला की गव्हर्नमेंट स्कूल प्रायव्हेट स्कूल याच्यामध्ये गरीब पडत चाललेली आहे. म्हणजे जी मुलं चांगल्या घरातली आहेत त्यांना अतिशय उत्तम सुविधा असलेल्या किंवा नवनवीन शिक्षणाचे प्रयोग करणारे अशा शाळांमध्ये ती मुलं जाऊ शकतात, परंतु त्या प्रायव्हेट स्कूल असतात तिथली फी ही गव्हर्नमेंट स्कूलला म्हणजे जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल या शाळांमध्ये ती शक्य नाही. आणि म्हणून परंतु 80% मुलं तिथे शिकतात ना, मग त्या मुलांना हा गॅप कसा भरून काढू शकतो आपण
इथे बोलत असताना सिद्धार्थ मुकणे यांनी मांडलं, रणजित दिसले यांनी सुद्धा मांडलं की रणजित दिसले यांनी खूप छान पद्धतीने सांगितलं की आता आपल्याला शिक्षण किंवा सरकारवर सोडून चालणार, आपल्याला सेवाभावी संस्था, त्याचप्रमाणे शासन आणि शिक्षक, म्हणजे शिक्षक हा केवळ जे काही सिलेबस मध्ये दिलं ते शिकवण्यासाठी मुद्दे मर्यादित न राहता, जसं रणजित सिंह दिसले यांनी ग्लोबल प्लॅटफॉर्मवर स्वतःला जोडून घेतलं, त्याप्रमाणे मला असं वाटतं की आपल्या या सगळ्या शिक्षण प्रक्रियेचा शिक्षक हा एक महत्वाचा घटक झाला पाहिजे, त्यामुळे स्वातंत्र्य त्याला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, त्या सामाजिक संस्था आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या पॅनडेमिकमुळे जी लक्षात आलेली आहे की टेक्नॉलॉजीचा जर आपण प्रभावीपणे वापर केला तर आपण बऱ्याचशा गॅप भरून काढू शकतो. उदाहरणार्थ आता जय हिंदच्या माध्यमातून आम्ही एक आफ्टर स्कूल प्रोग्राम राबवण्यास सुरुवात केली होती, परंतु परत थोड्या अडचणी आल्या की शाळेच्या वेळानंतर समजा एक साधारण एखादा तास त्या वर्गामध्ये जर आपण डिजिटलच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयोग मुलांना त्यांच्या शिक्षणाला पूरक होतील असे लर्निंग स्किल्स त्यांना दिले, त्यांना विचार करण्यासाठी काही प्रवृत्त करण्यासाठी काही गोष्टी आपण जर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने त्यांच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यासाठी एक व्यक्ती लाखो मुलांना शिकू शकते किंवा लाखो मुलांपर्यंत पोहोचू शकते, त्यामुळे त्या गोष्टीचा मला असं वाटतं वापर जर केला, कारण आज आपण गव्हर्नमेंट स्कूलमध्ये हे खरं आहे आणि याबाबत शासनाचा दृष्टिकोन सुद्धा जे आम्ही वारंवार तिथे मांडत असतो विधान परिषदेमध्ये, दुर्दैवाने आपला शिक्षणावरचा खर्च खूप कमी, असं म्हणतात की ज्या देशामध्ये शिक्षणावरचा खर्च 3% कमी आहे आणि संशोधनावरचा खर्च 6% कमी आहे, अशी राष्ट्र ही फार प्रगत राष्ट्र होऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं की आपण त्या बाबतीमध्ये म्हणजे संशोधनावर तर आपण खूपच कमी खर्च कर असू, 1% खर्च आपल्या जीडीपीचा असेल किंवा त्यापेक्षाही कमी असेल, आणि शिक्षणावरचा खर्च सुद्धा दिवसेंदिवस तो कमी होत चाललेला, त्याचं व्हॉल्युम जास्त वाटत असेल, म्हणजे आकडेवारी सांगितलं की महाराष्ट्र राज्य शिक्षणावर 50,000 कोटी खर्च करते तर ते खूप मोठं वाटत असेल, परंतु जेव्हा आपण जीडीपीशी त्याची तुलना करतो तर 3% खाली येतो, तेव्हा याबाबत शासनाने गंभीर झालं पाहिजे. तर शासनाला शासन शिक्षणाकडे कसं बघतं मला माहिती नाही, पण तुम्ही शिक्षणाकडे 2 पद्धतीने पाहू इच्छितो किंवा पाहायला पाहिजे असं मला वाटतं की जे एका चांगल्या भारताचं मी महासत्ता शब्दवाप्रतिम चांगल्या भारताचं जर स्वप्न आपण पाहत असू तर आज ज्या पद्धतीचं एक वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण झालेलं आहे की आपण हे सर्व बोलतोय परंतु जर आपल्याला उद्योग व्यवसाय करायचे असतील पण देशात शांतता नसेल, लोकांमध्ये सुसंवाद नसेल आणि सातत्याने ज्या विषय ही खोटे विषय आहेत किंवा कृत्रिमरित्या तयार केले विषय त्याच्यावर जर संपूर्ण देशामध्ये सातत्याने चर्चा होत असेल तर मग आपण चांगल्या गोष्टी कशा घडू शकतो, मग हे जर घडवायचे असतील आणि तो एक महात्मा गांधीजींचा विचार आहे, अहिंसेचा विचार असेल, तो समतेचा विचार असेल, तो नैतिक चारित्र्याचा विषय असेल, हे सगळं शिक्षणाच्याच द्वारे देऊ शकतो ना आपण. आणि त्यासाठी जसं महात्मा गांधीजींनी म्हणलं होतं की एज्युकेशन विदाऊट कॅरेक्टर इज नॉलेज विदाऊट कॅरेक्टर इज अ सिन, तसं त्यांनी अनेक सामाजिक पाप सांगितले, त्यापैकी हे देखील महत्वाचं गोष्ट त्याने सांगितली की ज्या शिक्षणातून जर तुमचं व्यक्तिमत्व घडत नसेल, चांगलं व्यक्तिमत्व घडत नसेल, तर ते शिक्षण देणं हे पाप आहे असं महात्मा गांधीजींनी सांगितलं. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या सगळ्या शिक्षण व्यवस्थेमध्ये दुर्दैवाने आज तर शिक्षणाच्या ज्या पद्धतीने शिक्षण कुठेतरी एका विचारसरणीला पसरवण्यासाठी त्याचा वापर होताना दिसतोय, ते फार धोकेदायक आहे देशासाठी. असा देश हा कधीही पुढे जाऊ शकणार, तो जरी वेगळा विषय असला तरी मला असं वाटतं की भारतातल्या सर्व लोकांनी आता या गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की जर तुम्ही शिक्षणाच्या द्वारे तुमचा काहीतरी वेगळा विचार पसरवण्याचा प्रयत्न करत असाल की जो मानवतावादाच्या विरुद्ध आहे, जो या देशाच्या एकात्मतेच्या विरुद्ध आहे, तर मला असं वाटतं ती सुद्धा फार धोकादायक गोष्ट आहे. तर त्याही दृष्टिकोनातून विचार होणं खूप गरजेचं आहे. इथे राजीवजी चिंताला त्यांनी एक मुद्दा महत्वाचा मांडला की स्पेशल चिल्ड्रन दिव्यांग मुलांचं शिक्षण हा सुद्धा आपल्याकडे अत्यंत दुर्लक्षित झालेला विषय, अत्यंत दुर्लक्षित आहे. तर त्या मुलांना आपल्याला दर्जेदार शिक्षण कसं देईल, कारण त्यांची बुद्धिमत्ता विशेषतः हिअरिंग इम्प्रूव्हमेंट असलेली मुलं असतील,
किंवा आयसाईटचे प्रॉब्लेम असलेली मुलं असतील तर त्यांची बुद्धिमत्ता चांगली असते ना, तर ते सुद्धा नॉर्मल मुलांना इतकं चांगलं शिक्षण आता घेऊ शकतात, त्याला कम्प्युटर सुद्धा चांगली मदत होते. त्याबद्दल सुद्धा खऱ्या अर्थाने चर्चा आणि अधिक चर्चा व्हायला हवी. अरुण चिंतला यांनी दुसराही मुद्दा मांडला जो मला मगाशी मांडताना राहिला की आपल्या देशामध्ये शिक्षणाला एक वेगळा अर्थ आहे, तो म्हणजे देशाची अर्थव्यवस्था. आपल्याला नॉलेज बेस्ड इंडस्ट्री, नॉलेज बेस्ड इकॉनॉमी आपल्या देशामध्ये निर्माण केली पाहिजे. कारण आपल्याकडे सर्वांनीच हा मुद्दा मांडला की आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात युवक आहे आणि भारताची बौद्धिक क्षमताही चांगली आहे मुलांची. कारण जी मुलं आपल्या परदेशात जातात किंवा इथं सुद्धा असलेली मुलं आहेत त्यांनी आपली बौद्धिक क्षमता सिद्ध केलेली आहे. मग असं असेल तर खूप मोठी शक्ती आपली ही आहे की ज्ञानावर आधारित, त्यांनी सांगितलं की नॉलेज बेस्ड इंडस्ट्रीज, तसं ज्ञानावर आधारित अर्थव्यवस्था इकॉनॉमी, नॉलेज बेस्ड इकॉनॉमी जर आपण तयार केली तर आज देशाच्या अर्थचक्र जे आपण बघतोय की 91 नंतर जागतिकरणाच्या नंतर जे काही एक संधी दार उत्पन्न झाली आणि भारतातले बुद्धिमान मुलं हे परदेशात अनेक ठिकाणी गेले, त्याच्या बाकीच्या गोष्टींची मला चांगलं वाईट याचा मला चर्चा नाही करायची, पण तू त्यांनी मोठ्या प्रमाणात देशाच्या अर्थचक्राला गती दिलेली आहे मात्र आपल्याला नाकारता नाही. त्यामुळे शिक्षण हे केवळ त्याचा नैतिक दृष्ट्या आपण विचार करतो तो अत्यंत योग्य आहे, व्यक्तिमत्व घडवणार आहे, त्याचबरोबर तो देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देणार आहे आणि विशेषतः त्याला संशोधनाची जोड लागली आहे. आज दुर्दैवाने खूप कमी संशोधन आपल्याकडे खूप कमी संशोधन होते कारण आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्येच संशोधनाला पूरक अशा पद्धतीचं त्या ठिकाणी रचना त्या ठिकाणी केली गेलेली नाहीये. आदरणीय सुगंजी भारत यांनी खूप मुद्दे मांडले, त्यांनी सर्व गोष्टींची चर्चा केली आणि निश्चितच नई तालीमचा प्रयोग, कारण आज जे आम्ही आधुनिक जे सांगतो की जे हिरमजी कुलकर्णी यांनी सांगितलं असेल की त्यांनी ज्या पद्धतीने कशा पद्धतीने मुलांना कुकिंग आलंच पाहिजे हे गांधीजी हेच सांगत होते ना, आणि म्हणून गांधीजींनी त्या काळात जे मांडलं होतं ते आज कुठेतरी शिक्षणामध्ये नवनवीन विचार म्हणून पुढे येत आहेत. हे गांधीजींच्या विचाराचं ताकद आहे मला असं वाटतं की त्यांच्या दूरदृष्टीची ताकद आहे, त्यांच्या सखोल चिंतनाची ताकद आहे असं मला वाटतं. आणि म्हणून गांधीजींचे नैतिकाली आता त्यामध्ये काही अडचणी जरी असल्या तर मी निश्चितपणाने प्रयत्न करेन की त्याचा कुठेतरी जेव्हा मुलं हे शिक्षण शास्त्राचा अभ्यास करतात पदविका किंवा पदवी घेतात त्यावेळेस नई तालीम या विचाराचा या फिलॉसॉफीचा शिक्षण शास्त्रामध्ये सुद्धा उपयोग त्या ठिकाणी जर सहभाग झाला. कारण आता जे झालेले आहेत त्यांना ट्रेनिंग द्यायचं, त्यांना 3 महिने पाठवायचं हे तर मला माहित नाही कसं शक्य होईल, परंतु जसं आपण सुचवलं बारण साहेबांनी तर निश्चितपणाने आम्ही नई तालीमच्या बाबतीमध्ये आपलं मार्गदर्शन घेऊन काही प्रयोग आमच्याकडे निश्चितपणाने आम्ही सुरू करू इच्छितो आणि ते आपण आपल्या मार्गदर्शनासाठी शक्य होईल असं मला वाटतं. खूप चांगल्या पद्धतीने खरं म्हणजे चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून आपल्याला एक चांगला भारत घडवायचा असेल, एक नैतिकतेचा पाया असलेला आणि गरीब आणि श्रीमंताची दरी कमी करणारा असा जर भारत आपल्याला घडवायचा असेल तर त्याला मला असं वाटतं की सर्वात जर कुठला उपाय असेल तर तो शिक्षण हाच आहे. आपण पाहतो की केरळचं उदाहरणासाठी खूप महत्वाचं आहे, केरळमध्ये जवळजवळ 100% लिटरेसी, केरळमध्ये बघा की चाईल्ड म्हणजे लहान बाल मृत्यूचं प्रमाण कमी आहे, माता मृत्यूचं प्रमाण कमी आहे. एवढं तरी त्या केरळमध्ये आता काही लोकांनी तिथे चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये दुरी पाळण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु तिथे हिंदू मुस्लिम आणि ख्रिश्चन हे जवळजवळ समप्रमाणामध्ये, तरी सुद्धा तिथे नवीन विचारांचा अत्यंत सहजपणाने तिथे स्वीकार त्या ठिकाणी झालेला आहे. चांगली समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा झालेला आहे. अनेक चांगल्या गोष्टी ज्या केरळमध्ये दिसतात त्याचं मूळ कारण तिथल्या प्रगत शिक्षण व्यवस्थेमध्ये आहे असं मला वाटतं. किंवा मित्रांनो हे जागतिक परिस्थितीचा विचार करत असताना आज म्हणजे इंग्लंड सारख्या राष्ट्राने सगळ्या जगावर राज्य केलं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली झाला आणि 1000 साली तिथे मोठी मोठी विद्यापीठे निर्माण झाली होती.
भारतातही झालेली होती, परंतु ज्यावेळेस आमचे विचार संकुचित झाले, ज्यावेळेस आमचे विचार संकुचित झाले आणि सगळी शिक्षण व्यवस्था कोलमडून पडली, ज्यावेळेस भारतातली ही शिक्षण व्यवस्था किंवा विचार व्यापक होता, त्यावेळेस आपण सुद्धा जगामध्ये, जगाचा व्यापार असेल 25% 22 ते 25% व्यापार जागतिक व्यापारामध्ये भारताचा सहभाग होता. त्यामुळे मला असं वाटतं की एक चांगली जागतिक दर्जाची शिक्षण व्यवस्था निर्माण करणं, त्या जिल्हा परिषदेची शाळा आहे त्यांच्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा निर्माण करणं, इथे चांगला उल्लेख झालेला आहे की ते आपण त्याचा खरं म्हणजे विचार फार कमी करतो. आर्ट्स बद्दल बोललं गेलं, स्पोर्ट्स बद्दल बोललं गेलं. आज दुर्दैव असं आहे की प्रत्येक शाळेमध्ये आमच्या लहानपणी निदान एक शिक्षक असायचा, कला शिक्षक असायचा, क्रीडा शिक्षक असायचा. आज ते सुद्धा या नवीन शिक्षण व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्यांना दुय्यम स्थान दिलं जातंय, ते सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. तेव्हा आपल्याला पुरेसे शिक्षक हवेत, क्वालिटी टीचर्स हवेत, हे सुद्धा इथल्या शिक्षण व्यवस्थेला पाहिजे. एक मुद्दा फार महत्वाचा आहे, मला असं वाटतं की त्याची खूप चर्चा झाली नाही, पण प्री प्रायमरी एज्युकेशन हे आपल्याकडे अत्यंत दुर्लक्षित असलेला विषय. प्री प्रायमरी एज्युकेशन म्हणजे 2 वर्षाचे मूल झाल्यानंतर, मी माझ्या नातीचं उदाहरण दिलं, ती इतकी सुंदर बोलते, इतकं सगळं, कारण ते आता शहरात राहते आणि 2 वर्षाची झाल्यानंतर त्यांचं शिक्षण सुरू होतं. मग ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ग्रामीण भागातल्या मुलांना मिळत नाही. ते मूल 6 वर्षाचं झाल्यानंतर शाळेत जातं. त्यामुळे प्री प्रायमरी एज्युकेशन, त्याचा काही ठराविक अभ्यासक्रम असेल किंवा त्याला जे काही महत्व दिलं जाईल त्याच्यामध्ये कसे प्रयोग करता येतील याचा विचार, कारण प्री प्रायमरी एज्युकेशन किंवा पूर्व प्राथमिक शिक्षण हे मला असं वाटतं की आपल्याकडे खूप खूप दुर्लक्षित आहे. तर खूप विषयांची आपण या ठिकाणी चर्चा केली, विशेषत एक शिक्षणाच्या माध्यमातून जय हिंद चळवळ उद्दिष्टच आहे की एक चांगली समाज व्यवस्था निर्माण झाली पाहिजे, एक सुदृढ समाज व्यवस्था निर्माण झाली. सुदृढ समाज व्यवस्था ही एका चांगल्या राष्ट्राचा पाया असतो, चांगल्या राष्ट्राचं हे ध्येय असलं पाहिजे की आपल्याकडे सुदृढ समाज व्यवस्था निर्माण झाली पाहिजे आणि दर्जेदार शिक्षण, नीतीपूर्ण शिक्षण हा त्या समाज व्यवस्थेचा, सुदृढ समाज व्यवस्थेचा एक अत्यंत महत्वाचा किंवा सर्वाधिक महत्वाचा घटक आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी खूप चांगली चर्चा त्या ठिकाणी केली. जयहिंद लोकचळीचं हे उद्या शेवटचा दिवस आहे, शेवटचं सत्र आहे, त्यावेळेसही आपण या सर्व गोष्टींचा समारोप घेऊया. आज आम्हाला खूप आनंद होतोय की आमची नवीन टीम, तरुणांची टीम आहे, मग उत्कर्षताई असेल, सूरज असतील, गीता आहे, खूप आहेत सर्वजण, त्या सर्वांनी, किराड आहे आमची काही, सर्व संकेत आहेत, आनंद आहे, खूप समीर आणि सर्वांचंच आम्हाला नामोल्लेख करते. पण आमची जी नवीन टीम आलेली आहे, आता आमचे जे पोर्टफोलिओ आपण वेगळे केले, ती माणसं सुद्धा आता खूप चांगलं काम करत आहेत. तेव्हा आजचं हे सेशन अतिशय चांगलं झालेलं आहे, निश्चितच ज्याच्यातून खूप गोष्टी आम्हाला शिकायला मिळणार आहेत. आणि एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून या थोडं की त्या व्यवस्थेचा एक संविधानिक काही अधिकार असलेलं घटक म्हणून यातनं जे काही निष्कर्ष निघतायत त्या निष्कर्षातनं आपल्याला, विशेषतः मी नई तालीमचा एक मुद्दा इथे घेतला की ज्याचा आपल्याला प्रॅक्टिकलमध्ये वापर करता येईल, किंवा रणजित दिसतेही सांगितलेली गोष्ट, एक टेक्नॉलॉजीचा कसं वापर करता येईल, किंवा किरण कुलकर्णी साहेबांनी सांगितलं की व्यावसायिक शिक्षण कसं देत आहे, प्री प्रायमरी एज्युकेशन असेल, या सगळ्या गोष्टींचा एक चांगली नोट तयार करून ती राज्य शासनाकडे सादर करून त्यातल्या गोष्टी ह्या आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये कशा आणता येतील त्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. त्यासाठी बाळासाहेब थोरात हे शिक्षण मंत्री म्हणून राहिलेले आणि एक शिक्षणाविषयीची एक जाण त्यांच्यामध्ये आहे, तेव्हा त्यांचाही मदत घेऊन आम्ही निश्चितपणे या गोष्टी करू असं मी या ठिकाणी मनोदय व्यक्त करतो. आणि सर्व अतिशय सुंदर पद्धतीने सर्वांनी, सचिनजी इतकर बोलले, सर्व लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले विचार मांडलेले आहेत. मी आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद. Throwing light upon Mahatma Gandhi's values in education sector to telling us the importance of a teacher and importance of education since childhood and also how can technology play an important role in education sector, also how can education affect and country's economy. Sahib, apan dilelya maulyavan margadarshanache ami aabhari ahot.